ठाणे शहरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपले ठाणे या फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका। कल्याण रेल्वे स्थानकातील स्कायवॉकवर पतीचा पत्नीवर हल्ला। पत्नीच्या चारित्र्यावर नेहमी संशय घेणाऱ्या पतीने शुक्रवारी रात्री 9 वाजता कल्याण पश्चिम रेल्वे स्थानकातील स्कायवॉक वरून जात असताना पत्नीवर अचानक चाकूने हल्ला केला। गंभीर जखमी झालेली पत्नी स्कायवॉकवर रक्ताच्या थुराळ्यात पडली। हल्लेखोर पळून जात असलेल्या पतीला पकडून पादचाऱ्यांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले। गंभीर जखमी पत्नीवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत। ठाण्यात मराठी परिभाषा शब्दकोश प्रदर्शन। नागरिकांचा प्रदर्शनास उत्स्फूर्त प्रतिसाद। शब्दकोशामुळे मूळ शब्द व त्याचा अर्थ समजण्यास मदत होते। शब्दकोशामध्ये सामान्यतः शब्द त्याचा अर्थ त्या शब्दाचा प्रतिशब्द तसेच इष्ट तेथे अर्थाचे अधिक विशदीकरण दिलेले असते। सर्वच विषयांचा आणि त्याचप्रमाणे विविध वाङ्मयांचा अभ्यास करण्यासाठी शब्दकोश महत्वाचे आहे असे मत जोशी बेडेकर महाविद्यालयाच्या प्राचार्या सुचित्रा नाईक यांनी व्यक्त केले। भिवंडी जवळील पडघा जंगल भागात बिबट्याचा वावर। भिवंडी जवळील पडघा वन विभागाच्या हद्दीत गेल्या 15 वर्षांपासून बिबट्याचा संचार असल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे। रात्रीच्या वेळेत बिबट्याच्या डरकाळ्या ऐकू येत असल्याचे चिंचवली गावातील ग्रामस्थांनी सांगितले। बिबट्याचा माग काढण्यासाठी पडघा वन विभागाने त्याच्या संचार असलेल्या भागात संचार मागोवा कॅमेरे लावले आहेत। डोंबिवलीत दिवस रात्र खड्डे भरणीच्या कामांना वेग। वाहतूक पोलिसांनीच भरले खड्डे। खड्ड्यांमुळे शहराच्या विविध भागात वाहतूक कोंडी होऊन प्रवाशांबरोबर विद्यार्थ्यांची वाहतूक करणाऱ्या शालेय बस या वाहन कोंडीत अडकत असल्याच्या तक्रारी पालिकेकडे वाढल्याने शहरातील सर्व मुख्य अंतर्गत रस्त्यांवरील खड्डे पाऊस सुरू असेपर्यंत खडी माती टाकून बुजविण्याचे काम पालिकेच्या रस्ते बांधकाम विभागाने सुरू केले आहे। खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी होत असल्याने डोंबिवली वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक उमेश गित्ते यांनी वाहतूक पोलीस वाहतूक सेवकांना एका ठेकेदाराला हाताशी धरून खडी उपलब्ध करून दिली। वाहतूक पोलिसांनी गुरुवारी डोंबिवलीतील टिळक पुतळा ते घरडा सर्कल दरम्यानचे खड्डे बुजवून टाकले। खडी टाकल्यामुळे किमान वाहतूक कोंडी होणार नाही या उद्देशाने खड्डे बुजविण्याचे कामे केली असे पोलीस निरीक्षक गित्ते यांनी सांगितले। खोणी येथील म्हाडा वसाहतीला पाणी दिल्याने 27 गावांमध्ये तीव्र नाराजी। 27 गाव ग्रामस्थांचा आंदोलनाचा इशारा। गेल्या 10 वर्षांपासून डोंबिवली जवळील 27 गावांना मुबलक पाणी पुरवठा करा म्हणून ग्रामस्थ शासन पातळीवर संघर्ष करत आहेत। या मागणीची दखल घेण्यात येत नसल्याने 27 गाव परिसरात ग्रामस्थांना तीव्र पाणी टंचाईला सामोरे जावे लागते। अशा परिस्थितीत शासनाने 27 गाव हद्दीतील खोणी येथील म्हाडा वसाहतीला गुरुवारी मुबलक पाण्याची सुविधा देण्याचा 27 गाव ग्रामस्थ शिवसेना पदाधिकारी संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे। मेल एक्सप्रेस मध्ये महिलांच्या पैशाच्या पिशव्या चोरणारा सराईत चोरटा अटक। कल्याण मधील 13 चोऱ्या उघड। मेल एक्सप्रेस मध्ये प्रवासी म्हणून प्रवास करून महिलांच्या पैशाच्या पिशव्या हातोहात लांबविणाऱ्या एका सराईत चोरट्याला कल्याण लोहमार्ग गुन्हे शाखेच्या पोलिसांनी गुरुवारी अटक केली। त्याने देशाच्या विविध भागात मेल एक्सप्रेस मधून प्रवास करून फक्त महिलांच्या पैशाच्या पिशव्या चोरल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे। कौटुंबिक वादातून तरुणाने घेतली खाडी तुडी। कौटुंबिक वादातून एका 35 वर्षीय तरुणाने थेट खाडी तुडी घेतल्याचा प्रकार शुक्रवारी कळवा भागात उघडकीस आला आहे। या तरुणाला ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन आणि अग्निशमन दलाच्या पथकाने वाचविले। कळवा येथील मनीषा नगर परिसरात 35 वर्षीय तरुण राहतो। शुक्रवारी त्याचे कौटुंबिक वाद झाले होते। या वादातून त्याने घरातून बाहेर पडून कळवा खाडीत उडी मारली। या घटनेची माहिती एका व्यक्तीने पोलिसांना दिल्यानंतर कळवा पोलीस ठाणे महापालिकेचे आपत्ती व्यवस्थापन आणि अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी दाखल झाले। तरुण बुडत असताना पथकाने त्याला वाचविले। झाड पडल्याने 52 वर्षीय नागरिक जखमी तर 4 दुचाकींचे नुकसान। कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलच्या आवारात पडलेल्या झाडामुळे कळवा येथील रहिवासी असलेले राज नारायण दुबे हे जखमी झाले असून त्यांच्या डोक्याला किरकोळ दुखापत झाली आहे। तसेच ते झाड तिथे पार्क केलेल्या 4 दुचाकींवर पडल्याने त्या दुचाकींचे नुकसान झाल्याची घटना शनिवारी सकाळी 10:15 वाजण्याच्या सुमारास घडली। हेरिटेज वॉक मधून ठाणेकरांनी जाणून घेतला शहराचा इतिहास। भारतीय स्वातंत्र्याच्या मृत महोत्सवी वर्षानिमित्त ठाणे महापालिकेच्या सहकार्याने
व शहरातील विविध सामाजिक संस्थांच्या पुढाकाराने शहरात उत्सव 75 ठाणे साजरा होत आहे। या उत्सवानिमित्त ठाणे शहराचा इतिहास येथील स्थानिक नागरिक तरुणाईला समजावा याकरिता हेरिटेज वॉक चे आयोजन शनिवारी सकाळी करण्यात आले होते। या हेरिटेज वॉकला ठाणेकरांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला। शहरी भागात वसलेले देशातील पहिले आणि महाराष्ट्रातील तिसरे रामसर स्थळ घोषित। भारतातील शहरी भागातील पहिले रामसर स्थळ म्हणून ठाणे खाडीला दर्जा देण्यात आला आहे। स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर मुंबई महानगर प्रदेशातील पहिले आणि महाराष्ट्रातील तिसरे रामसर स्थळ घोषित करण्यात आले। त्यानुसार ठाणे खाडीच्या जागेची रामसर कन्व्हेन्शन कडून आंतरराष्ट्रीय महत्त्वाची पाणथळ म्हणून घोषणा करण्यात आली, त्यामुळे हे शहरी भागात वसलेले देशातील पहिले रामसर पाणथळ ठरले आहे। माफक शुल्क आणि अत्याधुनिक सोयी सुविधांनी परिपूर्ण असलेल्या हॉटेल मॅनेजमेंट अँड टुरिझम कॉलेजच्या शोधात आहात का? तर आजच भेट द्या। बदलापूर पासून अगदी हाकीच्या अंतरावर असलेल्या ड्रीम विवर्स कॉलेज ऑफ हॉटेल मॅनेजमेंट अँड टुरिझमला 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी। वयाची कोणतीही अट नाही बरं। प्रोजेक्टर, एसी क्लासरूम, फुल फ्लेज कमर्शियल किचन, अनुभवी शिक्षक, कमीत कमी फी, लायब्ररी, कम्प्युटर लॅब, प्लेग्राउंड, पार्किंग एरिया, मल्टी स्पेशालिटी रेस्टॉरंट, हॉस्टेल, देशात परदेशात नोकरीची सुवर्ण संधी ही। तर मग वाट कसली बघताय? आजच प्रवेश घ्या ड्रीम विवर्स कॉलेज ऑफ हॉटेल मॅनेजमेंट अँड टुरिझमला।